Before Diwali vacation, we had started the lesson, The Homecoming, written by Rabindranath Tagore, and we have discussed about author, about the particular text in short. After that, we had started the special texts, and I think we have completed most of the portion of this particular story. There are some remaining portion we will resume today. So I think we have completed up to that Patrick's uncle comes, and Patrick is very eager to go with uncle, and he is waiting eagerly when he has to go with his uncle. And boy began to hew. Okay. This one is last paragraph we had discussed in last video. It was an immense relief to mother to get rid of Patrick. She was prejudiced against the boy, and no love was lost between the two brothers. She daily feared that he would either drown Makhan in the river, or break his head in fight, or run him into some danger or other. At the same time, she was somewhat distressed to see Patrick's extreme eagerness to get away. This particular situation generally shows that how mother is very concerned about her child. As far as Patrick is concerned, according to her, he was mischievous, he was always angry, and Makhan was very like a lamb, as good as gold. And she had fear that any day that Patrick would beat him or drown him in the river, and that is anxiety, that is very distressful to her. But at the same time, when she thinks that she is getting rid of the Patrick, means it doesn't mean that she considered Patrick as her enemy or all that. सो फॅटिक इज न्यूसन्स, आपण ज्याला म्हणतो उपद्रव होता, इथपर्यंत ठीक आहे. तरी पण एखाद्या आईला आपले दोन्ही मुलांबद्दल किती कन्सर्न्स आहे. जसं तिला असं वाटते की फॅटिक जर दूर झाला तर कदाचित माखन सेफ होईल, म्हणजे माखनला असं तिला भीती वाटते की ही वूड ड्रॉन हिम इन रिव्हर. अशा प्रकारच्या ज्या भीती आहे काही की त्याच्या झगड्यामध्ये त्याला माखनला खूप लागेल वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. तरी पण जेव्हा एवढा ईगर आहे, म्हणजे एवढा उत्सुक आहे कोण, फॅटिक आपल्या अंकलसोबत आपल्या मामासोबत जाण्यासाठी, तर ती गोष्ट कुठंतरी आईला डिस्ट्रेस करत आहे, कुठं चिंतेत पाडते. याचं कारण का आईला असं वाटते की कदाचित माझ्या प्रेमामध्ये काही कमी आहे का, किंवा फॅटिक मला मी काही कमी करतो का. अशा प्रकारचं एक ईगरनेस म्हणा, किंवा एक कुठंतरी एक अँझायटी त्या फॅटिकच्या आईच्या मनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. एक व्हेरी प्युअर हार्ट ऑफ मदर वी कॅन फाइंड आउट हिअर. Okay. Then Patrick, as soon as all was settled, kept asking his uncle every minute when they were to start. He was on pins and needles all day. This is phrase, pins and needles. याचा अर्थ असा होतो anxious and worried. that particular thing will happen or not. म्हणजे मामाने तर मला म्हटलं आहे की आपण कलकत्त्याला जाऊ. ही इज व्हेरी इगर टू व्हिजिट कलकत्ता विथ हिज अंकल. पण त्याला असं वाटतं की मामाने म्हटलं, आता त्या मामा मग आता चाल म्हणत नाही, मामा कधी निघणार आहोत. पण ही कीप आस्किंग ऑल द डे व्हेन वी आर गोईंग टू व्हिजिट कलकत्ता. अशा प्रकारचं एक इगरनेस आहे. पीन अँड निडलेसचा अर्थ होतो अँक्सियस अँड वरीड. एखादी गोष्ट वेदर दॅट पर्टिक्युलर थिंग विल हॅपन आर नॉट, ही जी अँक्सायटी असते, ही जी एक वरी असते, ही याला आपण हे फ्रेज आहे पिन्स अँड निडलेस. म्हणजे कुठंतरी खूप आतुर असणे एखाद्या गोष्टीसाठी, आणि एक मनामध्ये भीती असणे, होईल का नाही, आपण कधी जाऊ, एक आतुरता. दॅट इज फ्रेज पिन्स अँड निडलेस.
He was on pins and needles all day long with excitement and lay awake most of the night. आपल्याला हा अनुभव आपल्या लहानपणी आलेला आहे. जेव्हा एखादी गोष्ट सारं वडिलांनी साधं आपल्याला म्हटलं की उद्या तुम्हाला कपडे घेऊन देणार आहोत, तरी असा एक रात्र आपली म्हणजे आपल्याला झोप लागत नाही. उद्या आपण जाऊ, बाजारात जाणार आहोत, नवीन कपडे वडील घेऊन देणार आहे. एक वेगळी अँक्सायटी असते का कदाचित नाही नेलं तर, अशा प्रकारचं पिन्स अँड निडलेस त्या प्रकारचं एक अँझायटी किंवा वरीड असणे किंवा एक प्रकारचं एक्साइटमेंट असणे, हा नर्वस असणे, थोडंफार नर्वसनेस असणे, नाही घेऊन दिलं तर, किंवा मग जाण्याची एक एक्साइटमेंट असणे, अशा प्रकारचं जे हे ज्या टीन एजर्स जे असतात जनरली 12 ते 15 वर्षाची मुलं किंवा जे टीनेजर आपण म्हणतो की 13पासून तर 19पर्यंत हा टीनेज पर्टिक्युलरली, पण त्याच्यापेक्षा जे लहान वगैरे मुलं असतात त्यांच्यामध्ये एक प्रकारचं एक्साइटमेंट आपल्याला पाहायला मिळते. हे बिक्विथचा अर्थ काय? एखाद्याला देऊन टाकणे. हे बिक्विथ टू माखन इन परपेच्युटी. इन परपेच्युटी म्हणजे नेहमीसाठी, परमनंटली. इन परपेच्युटी हिज फिशिंग रॉड. फिशिंग रॉड माहीत आहे तुम्हाला? म्हणजे जे मच्छी पकडण्याचं एक साधन आहे, त्याला असे छोटंसं असे गड असते, त्या गड्याला मग आपण काहीतरी लावून कणिक वगैरे लावून ते आपण मग ते नदीमध्ये टाकत असतो किंवा जे पॉन्ड असेल त्याच्यात टाकून आपण मग ते एक फिशिंग करण्यासाठी जे वापरणारं शस्त्र आहे फिशिंग रॉड. त्याच्यानंतर हिज बिग काईट. काईट म्हणजे पतंग. हिज मार्बल्स, ज्या गोट्या असतात, कंच्या म्हणतो आपण त्याला. हे सगळंच्या सगळं म्हणजे एवढं त्याला म्हणजे एकदम एक्साइटमेंट आहे की आता मी तिकडं कलकत्त्याला चाललो, तिकडे खूप वेगळं जग असेल. त्याच्यामुळे त्याचे जेवढे काही खेळाचे साधनं आहे ते सगळे साधनं तो कोणाला देऊन टाकतो? माकनला देऊन टाकतो. अँड ही जनरॉसिटी इंडीड ॲट धिस टाईम ऑफ डिपार्चर. डिपार्चर म्हणजे निघणे, एखाद्या ठिकाणावर निघणे किंवा प्रवासाला सुरुवात करणे. ॲट द टाईम ऑफ डिपार्चर हे जनरॉसिटी टुवार्ड्स माकन वॉज अनबाउंडेड. जनरॉसिटी म्हणजे खूप उदारपणा ज्याला आपण म्हणतो. हे याच्या आधी कधीही एवढा मोठा परिवर्तन आपल्याला आपल्या फॅटिकच्या आयुष्यात कधी दिसला नाही किंवा स्वभावामध्ये दिसला नाही. तेवढा एक परिवर्तन, एक ट्रिमेंडस चेंजेस त्याच्या टेम्परमेंटमध्ये म्हणा किंवा स्वभावामध्ये आपल्याला इथे पाहायला मिळते. व्हेन दे रिच कलकत्ता. आता हे सगळं झालं म्हणजे फॅटिक हा एकदम इगर आहे की त्याला आपल्याला कुठेतरी कलकत्त्याला जायचं आहे, तिथे आपल्याला राहायचं आहे, नवीन शहर या ठिकाणी चाललो. म्हणजे खेड्यामध्ये जे मुलं जनरली राहतात त्यांना एक आकर्षण असते शहराचं. आणि जेव्हा तो आता शहरात निघत आहे, कलकत्ता म्हणजे तुम्हाला माहीत आहे खूप मोठं शहर त्यावेळेस असेल, आणि त्याच्यामुळे त्याला असं वाटतं की आपल्या सगळं जे बिलॉंगिंग आहे, जे खेळाचे साधनं आहे, जे मार्बल असेल, काईट असेल, फिशिंग रॉड असेल, हे गेव जनरसली म्हणजे एकदम उदारपणाने तो आपल्या माखनला देऊन टाकतो आणि सगळा तो आपल्या अंकलसोबत आपल्या कलकत्त्याला तो निघत. व्हेन दे रिच कलकत्ता. त्याच्यानंतर ते आले कलकत्त्याला पोचले. कोण? फॅटिक अँड हिज अंकल. फॅटिक मेड ॲक्वेंटन्स. ॲक्वेंटन्सचा अर्थ काय? परिचय करून घेणे. ॲक्वेंटन्स ऑफ हिज आंट फॉर द फर्स्ट टाईम. आता आपल्याला माहीत आहे की जेव्हा फॅटिकच्या आईचं लग्न झालं तेव्हा बिशंबर अंकल जे आहे फॅटिकचे मामा ज्याच्यासोबत तो आला आहे, तेव्हा बिशंबर अंकलनी बॉम्बेला आपला बिझनेस स्टार्ट केला होता. त्याच्यानंतर फॅटिकचे वडील मरण पावले. त्याच्या कितीतरी दिवसाने बिशंबर पहिल्यांदा फॅटिकच्या आईच्या घरी आलेले आहे. त्याच्यामुळे फॅटिकला ओळखी म्हणजे 14 वर्षाचा फॅटिक आहे तरी त्याला ओळखी नाही की हे माझे मामा होय. नंतर जेव्हा आई सांगतो तेव्हा त्याला कळते. याचा अर्थ ऑब्व्हियसली फॅटिकची आंट जी आहे किंवा मामी ज्याला म्हणतो आपण, तर तिलासुद्धा तो पहिल्यांदाच भेटत आहे. फॉर द फर्स्ट टाईम शी वॉज बाय नो मीन्स प्लीज्ड. प्लीज्डचा अर्थ काय होतो? आनंदी होणे, हर्ष होणे, उल्हास होणे. शी वॉज बाय नो मीन्स प्लीज्ड विथ हिज अननेसेसरी ॲडिशन टू हर फॅमिली. आता हा मानवी स्वभाव आहे की अननेसेसरी म्हणजे अचानक, अनएक्सपेक्टेड जर एखादा माणूस जर आपल्या फॅमिलीमध्ये जर कोणी ॲड होत असेल तर कोणीही सहन करत नाही. म्हणजे आता काही सगळेच लोक जनरस असतात किंवा सगळ्यांनाच आपला म्हणजे सगळ्यांची सेवा करण्यामध्ये रस असतो असं नाही. पर्टिक्युलरली ॲट द सेम केस इज विथ फॅटिक. व्हेन सी फर्स्ट टाईम मेड ॲक्वेंटन्स विथ हिज अंट, सी इज नॉट फाउंड प्लीज्ड
with that acquaintances, she considered this is unnecessary act of December. Unnecessary addition to her family, she found her own 3 boys quite enough to manage without taking anyone else. आता ऑलरेडी तिचे 3 मुलं आहे, त्याच्यामुळे तेच तिच्या फॅमिलीसाठी इनफ आहे, पुरेसे आहे. आणि 3 मुलांचा सांभाळ करणं हे तिच्यासाठी खूप डोकेदुखी आहे असं म्हणता येईल. अँड टू ब्रिंग अ विलेज लॅड, लॅडचा अर्थ होतो मुलगा, विलेज लॅड of 14 into their midst was terribly upsetting. आधीच 3 मुलं तिला आहेत, त्यासोबतच हा आणखी एका खेड्यातला एक माझा गावंढळ मुलगा त्यांच्यासोबत आणणे. दुसरी गोष्ट, एक हा त्याला आपण म्हणतो मानवी स्वभाव आहे. कोणत्याही आईला आपले मुलं खूपच हे वाटतात, म्हणजे सिव्हिलाइज्ड वाटतात, एकदम चांगुलपणा असलेले वाटतात, किंवा एकदम त्याला काय म्हणतो आपण संस्कारी वाटतात. आणि अशा संस्कारी मुलांमध्ये एक खेड्यातला मुलगा आणणे, तर तिला आईला ऑब्व्हियसली भीती वाटत असेल की कदाचित या गावंढळ मुलाबरोबर माझे मुलं जर राहिले तर माझे मुलंसुद्धा गावंढळ होतील. एक अनामिक भीती तिच्या मनामध्ये असेल. त्याच्यामुळे ते म्हणजे आपण अरायवल ऑफ फॅटिक इन हर फॅमिली इज व्हेरी अपसेटिंग टू हर. And she considered her own 3 children enough for herself, for her family, and another addition to that family is very upsetting to her. That's why she is not pleased with the first acquaintance of fatigue. 40 into midst of was terribly upsetting. Bishambar should really have thought twice before committing such indiscretion. इनडिस्क्रेशनचा अर्थ होतो एक अविवेकी कृत्य करणे, कसलाही डोकं न लावणे आणि कसलाही म्हणजे कारण म्हणजे त्याच्या परिणामाचा विचार न करता एखादी कृती करणे असं. अकॉर्डिंग टू हिज वाईफ म्हणजे फॅटिक्स अंकल व्हॉट एव्हर हॅज बीन कमिटेड बाय बिशंबर, व्हॉट इज कमिटमेंट ही हॅज ब्रॉट फॅटिक टू हिज होम, इट इज ॲक्ट ऑफ इनडिस्क्रेशन. ह्या काय एक तो मूर्खपणा आहे, टोटल अविवेकीपणा आहे असं तिला वाटतं. ही मस्ट हॅव रिअली थॉट ट्वाईस, म्हणजे त्याला तिथे आणण्याच्या ऐवजी त्याने 2दा विचार करायला पाहिजे होता की आधीच माझ्याकडे 3 मुलं आहे, सोबत माझी बायको अशी आहे किंवा फॅमिली अशी आहे, त्यासोबत त्याला न्यावं की नाही असा 2दा त्याने विचार करायला पाहिजे होता. अँड दॅट्स वाय शी कन्सिडर्ड दॅट ॲक्ट ऑफ arrival of fatigue into her family is act of indiscretion on the part of Bishambar. In this world of human affairचा म्हणजे अर्थ होतो की आपल्या मानवी जे आपले व्यवहार चालतात. In this world of human affairs there is no worse nuisance. न्यूसन्सचा अर्थ होतो उपद्रव. There is no worse म्हणजे जसं आपण काय म्हणतो बॅड, वर्स अँड वर्स्ट, एकदमच वाईट, म्हणजे वाईटाचा दुसरा प्रकार वर्स न्यूसन्स दॅन अ बॉय ॲट द एज ऑफ 14. इन दिस वर्ल्ड ऑफ ह्युमन अफेअर देअर इज नो वर्स न्यूसन्स दॅन अ बॉय ॲट द एज ऑफ 14. हे अंडरलाईन करून ठेवा या लाईन की अकॉर्डिंग टू ऑथर इन दिस वर्ल्ड ऑफ ह्युमन अफेअर, या मानवी जगामध्ये देअर इज नो वर्स न्यूसन्स म्हणजे उपद्रव, एवढा भयंकर उपद्रव जर कोणता असेल तर तो म्हणजे कोणता आहे, ए बाय ॲट एज ऑफ 14. 14 वर्षाचा मुलगा म्हणजे या जगामधलं सगळ्यात मोठं वाईट उपद्रव आहे, अशा प्रकारची तुलना तिथे आपल्याला रायटर रवींद्रनाथ टागोर करताना दिसतात. व्हाय ही इज नायदर ऑर्नामेंटलचा अर्थ काय, अलंकारित करणे, सुशोभित करणे. आता ॲज द एज ऑफ 14 जेव्हा टीन एजेस असते, म्हणजे 13व्या वर्षापासून म्हणजे 12, 13, 14, 15, 16 ज्याला टीन लागलेलं असते त्याला आपण टीन एज म्हणतो. तर या वयामध्ये शरीरामध्ये काही परिवर्तन होतात. म्हणजे एक मुलाची एकदम फास्ट हाईट वाढते, त्याच्यानंतर त्याचे गालं बसतात, त्याचा चेहरा एकदम ओबडधोबड होतो, ओठावर थोडीफार मिशी वगैरे यायला लागते, चेहऱ्यावर गालावर मुरमं येतात आणि एकदम त्याचा चेहरा असा ओबडधोबड दिसतो, एकदम ऑर्नामेंटल म्हणजे कसं म्हणतो त्याला सुशोभित मुळीच दिसत नाही.
त्याच्याकडे पाहिल्यावर असं एखादा बिमार आहे का बा, किंवा एकदम ओबडधोबड कसा तरी चेहरा, म्हणजे ही एज आहे 14 वर्षाची. या काळामध्ये माणूस, कोणताही मुलगा दिसायला फारसा चांगला दिसत नाही, आहे त्याच्यापेक्षा वाईट दिसतो. ही इज नायदर ऑर्नामेंटल नॉर युजफुल. युजफुल म्हणजे कामी येणे. जसं आपण घरगुती कामाचा जेव्हा विचार करतो, म्हणजे कोणतेही कामं असेल घरगुती, दळणदळणे असेल घरचं, किंवा आईला मदत करणे असेल, जे घरगुती कामं आपलं एखादा मुलगा आपल्या आईसोबत करू लागतो. मुलगी जर असेल ठीक आहे, ती कुठंतरी आपल्या आईला कामामध्ये वगैरे मदत करत असते, पण ॲज फार ॲज बॉय, म्हणजे पर्टिक्युलर मुलगा जर आपण विचार केला तर हा कोणत्याही कामात नसतो. म्हणून इथं म्हणतो की ही इज द वर्स्ट न्यूसन्स इन दिस होल वर्ल्ड. म्हणजे याचा अर्थ तो दिसायला पण सुंदर नसतो, सोबतच तो कोण्या कामाचा पण नसतो. इट इज इम्पॉसिबल टू शॉवर अफेक्शन ऑन हिम ॲज ऑन लिटल बॉय. जसं एखादा छोटा मुलगा असेल, म्हणजे 4-5 वर्षाचा, 5-6 वर्षाचा, किंवा छोटा बाळ असेल, त्याच्यावर कोणीही त्याच्यावर प्रेम करत असते, त्याला त्याचं गाल पकडणार, त्याचे लाड करणार, हे सगळे. पण ह्या 14 वर्षाचा मुलगा ना लाड करण्याच्या लायकीचा असतो, ना कोणत्या कामाच्या लायकीचा असतो, दिसायला सुंदर नसतो. अँड ही इज ऑलवेज गेटिंग in the way. If he talks with the childish lips, he is called a baby. If he answer in the grown-up way, he is called impertinent. पहा, समजा आता ते वय अशी असते, 14 वर्षाची वय, म्हणजे तो एकदम मोठा झालेला नसतो, म्हणजे ग्रोनअप झालेला नसतो, एक मॅच्युरिटी आलेली नसते, सोबत तो लहानही राहिलेला नसतो, त्याची हाईट वाढलेली असते, किंवा त्याचं ते बाकीचे मुरसूट वगैरे येणं, किंवा बाकीचे जे फिजिकल जे हे होतात डेव्हलपमेंट किंवा परिवर्तन होत असते, या सगळ्याचा विचार जर केला, तो लहान पण नसतो, मोठा पण नसतो. अशा वेळेस समजा तो एकदम चाइल्डिशली जर बोलत असेल तर लोक पहा एवढा मोठा वाढला ना कसा मूर्खासारखा बोलते असं म्हणतो. तो समजा मोठ्या माणसासारखा जर बोलत असेल, इम्पर्टिनंट आहे, उद्धट आहे, अशा प्रकारे त्याच्यावर आरोप होत असते. इन फॅक्ट एनी टॉक ॲट ऑल फ्रॉम हिज रिसेंटेड म्हणजे कुठंतरी जे काय तो कोणतीही कृती करेल, कोणतेही बोलणं असेल, त्याला लोकांकडून प्रतिसाद चांगला मिळत नाही, त्याला कुठंतरी तिरस्कारच होत असतो. अशा प्रकारची ही कंडिशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. देन ही इज ॲट द अनअट्रॅक्टिव्ह ग्रोविंग एज. आणि ही पर्टिक्युलर ही एज असते माणसाची, चेहरा एकदम उबडधोबड झालेला असतो. अनअट्रॅक्टिव्ह एज म्हणजे त्याला एकदम शरीरसुद्धा त्याचं एकदम उबडधोबड वाढलेलं असतं, त्याच्यामुळं एकदम अनअट्रॅक्टिव्ह सिच्युएशन, ग्रोविंग अप एज. ही ग्रोज आउट ऑफ हिज क्लोथ्स विथ इनडिसेंट हेअर्स. इनडिसेंट म्हणजे एक, डिसेंट म्हणजे काय, शोभेशी, इनडिसेंट म्हणजे न शोभणारी. ही जी अशी वय असते तेव्हा आपण जनरली हाईट वाढण्याचा जर प्रकार बघितला तर 1 वर्ष जर आपण कपडे घेतले समजा तर ते कमीत कमी 2 वर्ष होतात. अशी धीमे हाईट आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे लहानपणी वाढताना दिसते. पण हे टीनएजेसमध्ये जे हाईट वाढण्याचं प्रमाण आहे एकदम फास्ट असते. समजा तुम्ही आता जर एखादा पॅन्ट घेतला असेल तर तो तुम्हाला 6 महिन्यानेच तो आखूड व्हायला सुरुवात होते. हे इनडिसेंट ग्रोथ आपल्याला तिथं पाहायला मिळते. ही सुद्धा अनवेलकमच आहे असं आपल्याला म्हणता येईल. हिज वॉइस ग्रो होर्स म्हणजे आवाजामध्ये कणखरपणा असतो, असा म्हणजे कणखर पण नाही, एक ग्रोन बेससारखा आवाज नाही, एकदम असा त्याला काय म्हणतो आपण गळा बसल्यासारखा असा वेगळाच आवाज येणे. ॲटोमॅटिक त्यांचा म्हणजे जो लहानपणी जो गोड आवाज असतो त्या गोड आवाजाचं रूपांतर एकदम कर्कश आवाजामध्ये होणे. अँड ब्रिक्स अँड पेअर एकदम तो कर्कश आवाज होणे. त्याच्यानंतर हिज फेस ग्रो सडनली अँग्युलर म्हणजे असे इकडं तिकडं हे होणे, म्हणजे ज्याला काय म्हणतो इकडे गाल बसणे, नंतर हे हाडं वगैरे मोठे होणे, म्हणजे जसा गोल चेहरा वगैरे पाहिजे तसा न दिसता तिथं कुठे दबलेला आहे, कुठे बाहेर निघलेला आहे, जागोजागी आपल्याला कुठंतरी अँगल तयार झाल्याचे दिसतात. म्हणजे एकदम टोटल अनअट्रॅक्टिव्ह चेहरा त्या 14 एजमध्ये आपल्याला डेव्हलप झालेला दिसतो. त्याच्यामुळेच असं म्हणतात अकॉर्डिंग टू ऑथर की देर इज नो वन इन दिस ओल्ड वर्ल्ड दॅट लाईक्स दॅट एज. कोणी असं नाही, आईला सोडून, वडिलांना सोडून या जगामध्ये दुसऱ्या अशा कोणालाच तो आवडत नाही विशेष. कारण की बिकॉज ऑफ दिस अननेसेसरी म्हणा किंवा अनएक्सपेक्टेड जे चेंजेस होत असतात पूर्णपणे स्वभावामध्ये असेल किंवा तुमच्या हे सगळे जे चेंजेस आपण इथे डिस्कस केलेले आहे, म्हणजे एकदम
एकदम फास्ट हाईट वाढणे किंवा शरीरामध्ये बदल होणे, सोबत पटपट तुमची हाईट वाढणे, चेहरा एकदम अँग्युलर होणे, चेहऱ्यावर वेगवेगळे मुरुम वगैरे येणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यासोबत ह्या आपल्याला आउटर चेंजेस आपल्याला पाहायला मिळतात. सोबतच आपण जर विचार केला तर आंतरिक म्हणजे ज्याला म्हणते इनर चेंजेससुद्धा त्या मुलामध्ये खूप मोठ्या प्रमाणे होत असते. हिज फेस ग्रो सडनली अँग्युलर अँड अनसाइटली. अनसाइटली म्हणजेच विशेष अट्रॅक्टिव्ह नसणे. इट इज इजी टू एक्सक्यूज द शॉर्टकमिंग ऑफ अर्ली चाइल्डहुड बट इट इज हार्ड टू टॉलरेट इवन अनअवॉइडेबल लॅप्सेस इन द बॉयज ऑफ 14. म्हणजे शॉर्टकमिंग्स ऑफ चाइल्डहुड. आता एखादा छोटासा बाळ असेल, त्याला बोलता येत नसेल तर तो थोडं बोलला असेल तर ते आपल्याला आवडते, किंवा एखादं बाळ त्याला चालता येत नसेल तो वारंवार पडत असेल तरी आपल्याला त्याच्याकडे पाहून एक वेगळा आनंद होतो. पण हे जे 14 एजेस म्हणजे आहे यांच्या छोट्याशा चुकासुद्धा आपण सहन होत नाही. याचं कारण म्हणजे तो एकदम वाढलेला दिसतो आपल्याला, पण तेवढाच तो लहानही असतो. ह्या सगळं जे एक द्विधा मनस्थिती आपल्याला त्या ॲज द एज ऑफ 14 आपल्याला इथे पाहायला मिळते. व्हेन ही टॉक्स विथ एल्डरली पीपल ही इज आयदर अनड्युली फॉरवर्ड ऑर एल्स अनड्युली शाय दॅट ही अपियर्स असेम्ड ऑफ हिज व्हेरी एक्झिस्टन्स. म्हणजे एखाद्या मोठ्या लोकांसोबत तो बोलत असेल तर कधी कधी असं वाटतं की त्याने जर शहाणपणाच्या गोष्टी केल्या तर पाय एवढूसा मुलगा 14 वर्षाचा एवढ्या समोरच्या गोष्टी करतो. तो जो लाजाळू असेल तर लोक त्याला म्हणतात पहा किती लाजाळू आहे. ह्या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स आपल्याला या वयामध्ये म्हणजे ॲट द एज ऑफ 14 इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि हे अशा सगळ्या द्विधा मनस्थितीमध्ये देअर इज नो वन टू लव्ह द बॉयज ऑफ 14 असं आपल्याला म्हणता येईल. ओके, आय होप you must have understood this particular portion. The remaining portion we will discuss tomorrow.